नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। जागतिक महिला दिनानिमित्त कोकण 7 लाईव्ह अशा महिलांशी संवाद साधतोय ज्या विविध क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावतात। आणि आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाच्या तालुका अधिकारी किंवा आपण त्यांना समन्वयक म्हणू शकतो त्या रिधिमा सचिन पाटकर मॅडम। त्यांच्याकडून महिलांना या उमेद अभियानाअंतर्गत कशा पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शासन प्रयत्न करते किंवा ज्या विविध योजना आहेत या माध्यमातून त्या कोणकोणत्या आहेत या जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत। मॅडम, कोकण 7 लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आपलं। आणि सर्वात प्रथम तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा। धन्यवाद। तर काय सांगाल, ही उमेद अभियान जे आहे त्याचं नेमकं उद्देश काय आहे शासनाचं आणि हे कशा पद्धतीनं काम करतं? उमेद अभियान ही एक आता 2011 पासून स्वर्ण जयंती ग्राम रोजगार योजनेचं एक नवीन परिवर्तन रूप असं आपण म्हणू शकतो की दारिद्र्य निर्मूलन करणे किंवा गरिबी हटाव मग कशातून करणे तर आपल्या उपजीविकेच्या माध्यमातून करणे। शासनाच्या विविधांगी आपल्या उपाययोजना आल्या, योजना आल्या, मग ह्याचा सार जे त्यातले काही चुका दोष हे दूर करून महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे सुरू झालं। 2013 पासून हळूहळू करत आता पूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये हे काम चालू आहे। त्यातलाच आपला एक सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी तालुका। आणि ह्या अभियानांतर्गत दशसूत्री म्हणजे बचत गट, आणि बचत गट हे केंद्रस्थानी आहे, त्याच्यामध्ये महिला बचत गट महिलांचाच असला पाहिजे हे ठेवून त्याच्या समोर निधी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे त्यांची उपजीविका शाश्वत होण्यासाठी वेगवेगळ्या भांडवलाची गरज असते, मग त्याच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्या माध्यमातून त्यांचा उपजीविका ही आपण वृद्धिंगत करू शकतो। तुम्ही आता उद्देश सांगितलात, त्यानंतर महिला बचत गट हे नेमकं कसं काम करतात या सगळ्या योजनेसाठी? सर्वप्रथम गाव पातळीवर CRP ताई महिलांमधलीच एक लीडर जे शिकलेली आहे ती बोलू शकते, महिलांना पुढे आणू शकते अशी तिची नेमणूक केली जाते। त्याच्यानंतर फील्ड ऑफिसर एक नेमलेले असतात, त्या CRP ताईंच्यावर मॉनिटर करतात की त्या गावामध्ये जाऊन मग वर्धिनी फेरी केली जाते। महिलांना त्यांच्या गावामध्ये फिरून स्वतः तिथे मुक्कामी राहून वर्धिनी फेरी केली जाते, होम व्हिजिट केल्या जातात, बचत गटांचं महत्त्व सांगितलं जाते, मग गट बांधणी होती त्या 15 दिवसांमध्ये। म्हणजे इथे फोर्स केला जात नाही, पण ज्यावेळेस महिलांना पडतं की यस ह्या गटांमध्ये आलं पाहिजे त्यावेळेस हे झाले। फील्ड ऑफिसर गाव पातळीवर काम करतात, त्याच्यानंतर तालुक्याचे कर्मचारी पुन्हा गावामध्ये जाऊन पुन्हा मीटिंग घेतली जाते, मग योजना तिथे सांगितल्या जातात। रजिस्ट्रेशन फॉर्म असतो कुठल्याही शासकीय योजनेला, ऑनलाईन पोर्टलला ती भरणं अपेक्षित आहे। रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचं एक हक्काचं की हा मी उमेद गटांमध्ये रजिस्टर झालेले आहे, इथं ही बेसिक प्रायोरिटी होते। आता गटाच्या माध्यमातून त्यांच्या गावलेला ग्रामसंघ स्थापन केलेले आहेत आपण रजिस्टर करून, ग्रामसंघाच्या नंतर प्रभाग संघ आपल्या तालुक्यामध्ये सावंतवाडी तालुक्यात 9 प्रभाग संघ आहेत, त्या ह्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे धर्मदाय आयुक्तामध्ये। आणि अशा टप्प्यानं जिथं जिथं आहे तिथं तिथं जिल्ह्यापासून तो खाली तालुक्यांपर्यंत काम मदत करतो स्टाफ हा सगळा क्वालिफाईड आहे। अडचणी येत असतात त्या सॉल्व्ह करून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत असतो। असे काही किस्से सांगू शकतात का कामादरम्यानचे जेव्हा खऱ्या अर्थानं ह्या अडचणी आल्या आणि तुम्हाला स्वतः त्यात लक्ष घालून ते सॉल्व्ह करावं लागलं? कसं आहे की प्रत्येक जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती, प्रत्येक जिल्ह्याची महाराष्ट्रातल्या किंवा इव्हन देशातल्या, जसं म्हणतात की 10 किलोमीटरवर तुमची भाषा बदलते, जेवणाची स्टाईल बदलते आणि गावाची जी रहनसहन ती बदलते, तसं सिंधुदुर्ग जिल्हा किंवा मी अगोदर 2 जिल्ह्यांमध्ये काम पाहिलं। माझं माहेर सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर, तिथली काम करण्याची पद्धत, त्यानंतर रत्नागिरी आणि नंतर सिंधुदुर्ग, खूप फरक आहे। म्हणजे यात निगेटिव्ह म्हणता येत नाही, पण खूप वर्षापासून जी माणसांची मानसिकता आहे कोकणवासियांची खूप दिलेला आहे, शासन देतं, प्रायव्हेट संस्था देतात की खूप आहे, पण त्यांना ते घ्यायला नको आहे पदर। हा मेन विषय त्यांची जी मानसिकता आहे की मला काहीतरी करायचं आहे किंवा मला पुढे यायचं आहे। ट्रेनिंग पार्ट सुद्धा शासनाने मोफत दिलेले आहेत तुम्हाला गावात, पण 10 दिवसच द्यायचे का, कोण करणार, कोण करू ह्या जे बोलणं आहेत ना तिथे थोडंसं मन अपसेट व्हायला लागतं। एक लिमिट असते की आपण फार तर फार काय करू शकतो,
त्यांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करू शकतो. शेवटी निर्णय घ्यायचं का नाही हे तो फरक आहे. मग ज्यावेळेस काय होतं की इथं शेतीची प्रकाराची किंवा परंपरागत जे नियम आहेत त्या साच्यातनं बाहेर पडायला बघत नाही. म्हणजे महिला म्हणून म्हणा किंवा त्यांचं कुटुंबच म्हणा, कुटुंबाचाही तेवढाच हातभार पाहिजे महिलेला पुढे जाण्यासाठी, किंवा की आज मला 4 पैसे कमवायचे आहेत. तसंच ते त्यांचंच अनुकरण त्यांची पुढची पिढी करते. मुलांमुलींसाठी सुद्धा, तरुण बेरोजगार मुलांमुलींसाठी सुद्धा वेगळ्या योजना, डिपार्टमेंट, वेगळी लोक हायर केलेले आहेत की हे स्किलफुल प्रोग्राम आहेत, 4-4 महिन्याचे आहेत, ते तुम्ही जॉईन करा. त्याच्यासाठी सुद्धा मुलांना सुद्धा मोटिवेट करायला आई त्यांचे वडील बघत नाहीत. तरी पण त्यातून प्रयत्न करत करत आपण म्हणजे आतापर्यंत वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. उत्पादक गट उत्पादन तयार करणाऱ्या महिलांना एकत्र तयार करून बांधणी करून त्यांना 2 लाखापर्यंत कर्ज दिलेलं आहे. हळूहळू उमेदच्या माध्यमातून थोडा थोडा बदल होताना दिसतोय. पॉझिटिव्ह गोष्ट आहे. मग छोटे छोटे आपल्या इकडे काय काय दिवाळी प्रोग्राम म्हणा, सरस लागतात, गणपतीच्या सीझनमध्ये स्टॉल लागतात. म्हणजे महिला ज्या 5 वर्षापूर्वी उमऱ्याच्या आत होत्या त्या स्वतःहून आता म्हणतायत की खरंच की उमेद आल्यापासून आम्ही थोडं तर का होईना पण उमऱ्याच्या बाहेर आहोत. पॉझिटिव्ह बदल घडतात हे आपल्याला दिसतो, पण अजूनही मानसिकता बदलायची गरज आहे, खूप गरज आहे. म्हणजे ज्यावेळेस गरज आहे तुम्हाला तेवढं कष्ट द्यावं, वेळ द्यावा लागला पाहिजे. ट्रेनिंग हा पार्ट खरंच गरजेचा आहे. जगात काय चाललंय किंवा आपल्या जिल्ह्याच्या बाहेर काय चाललंय, इव्हन कोल्हापूरला काय चाललंय हे बऱ्याच महिलांना माहीत होत नाही. बरोबर. मग तुम्हाला पुढे जायचं की इथला माल कसा आहे, माझा मालमध्ये काय आहे फरक, हे शिकलं पाहिजे. आपल्याला ज्यावेळेस मॅडम सर म्हणतात की आपल्याला तुम्हाला शिकायचं आहे यापुढे, तर हे केलं पाहिजे. शासनाकडे खूप पैसा आहे, उपजीविका निधी आहे, पैसा आहे. शासन कधी नाही म्हणत नाही. आणि आता मधली फळी नाहीच आहे ना की कमिशन द्या रे, हा प्रस्ताव करा, त्याचे फॉर्मॅट्स भरा, काही नाही. डायरेक्ट पैसा तुमच्याकडे उपलब्ध होतो, उपलब्ध होणार. सगळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असल्यामुळे मध्ये कुठे अफरातफरीची शक्यताच नाही. तो एक विश्वास आहे उमेदवार महिलांचा. त्यांचं मानधन, आधार लिंक असल्यामुळे सगळ्या गोष्टी पैशाच्या व्यवहाराच्या ह्या सगळ्या पारदर्शक आहेत. मग छोट्या अडचणी येतात, पावसाळ्याच्या दरम्यानच्या अडचणी आहेतच. बरोबर. पावसाळ्याच्या दरम्यान टेक्निकल प्रॉब्लेम येतो, काही ट्रेनिंगचा प्रॉब्लेम येतो, मीटिंगला मग प्रतिसाद मिळत नाही. आता आज आपलं 8 मार्च पासून ते 21 मार्च महालक्ष्मी सरस चालू आहे मुंबईला. प्रत्येक राज्याचं एक वेगवेगळं सरस असतं, प्रदर्शन असतं. ते आज त्याची सुरुवात झालेली आहे 21 तारखेपर्यंत. आणखीन सावंतवाडीचं आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे आता आपण ड्रॉबॅक बघितले. चांगली आनंदाची गोष्ट अशी की एक योजनेच्या अंतर्गतच प्रधानमंत्री केंद्र सरकारची सूक्ष्म अन्न योजनेअंतर्गत की खाद्यपदार्थ योजना ज्या आहेत, अन्न प्रक्रिया करणाऱ्या योजना आहेत, त्यांच्या पायाभूत सुविधासाठी, उद्योगांच्या पायाभूत सुविधासाठी आपल्या सावंतवाडी तालुक्यातील आरोंदा प्रभाग आणि देवगड तालुक्यातील शिरगाव प्रभागाला राज्यातला प्रथम प्रस्ताव मान्य करायचा मान मिळालेला आहे. पहिलं प्रपोजल ते. म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यांची लोक आपल्याकडे बघायला येतील डेमो. त्याचं प्राथमिक स्तरावरचं काम सुरू आहे. आपण काजू प्रोसेस युनिटीसाठीचं काम घेतलेलं आहे, कारण आपल्याकडे तो पिकतो. तर ही चांगली गोष्ट आहे. हे असं कुठेतरी मान मिळतो, पण तेवढंच त्याचे आता कष्ट पण आहेत. तो मान टिकवायला आला पाहिजे. हे पुढचं आमचे आहेत ड्रॉबॅक. नाही, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांना तुम्ही हात घातलेला आहे आणि ते मुद्दे अधोरेखित केलेले आहेत की आता मार्केटची समज येणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर मानसिकता बदल हा फार महत्त्वाचा मुद्दा निर्माण झालेला आहे. पण या उमेदच्या अंतर्गत रोजगाराच्या संधी महिलांना कशा उपलब्ध होतात? रोजगारच्या किंवा आर्थिकदृष्ट्या कशा महिला सक्षम होतात? आपल्याला रोजगार मिळवायचा आहे किंवा 4 पैसे मिळवायचे आहेत तर स्वतःला हाच त्या कुठलंही क्षेत्र असू दे उतरावं लागतं. मग आपल्याकडे 2 प्रकारे, शेती आणि शेतीवरचे आधारित उद्योग ह्या प्रमाणातच लोक काम करत असतात. उद्योगांमध्ये पण व्यापार, सर्व्हिस आणि ट्रेडिंग या 3 मध्ये आपण काम करतो. मग बऱ्याचशा महिला शेतीवर आधारितचं काम परंपरागत करत असतात. तेच माल, आता शेतातला माल आहे, भात, नाचणी आहे, हे आहे, वैयक्तिक विकतात किंवा ठराविक त्यांचे व्यापारी असतात त्यांना विकतात. ते कमी पैशात ते लॉसमध्ये कसे जातात हे त्यांना नंतर कळत आहे. मग हाच माल एकत्रित करून विकला तर
म्हणजे समजा तुमच्याकडचा, माझ्याकडचा, तिसऱ्या एका गटाकडच्या महिलेचा हा एकत्रित विकला तर त्याला भाव चांगला येईल. ते साठवणूक एकत्र केली तर भाव चांगला येईल. अशा योजना जी आहे की आता एकात्मिक विकास प्रकल्प हा आपल्या सावंतवाडी तालुक्यातच पण दिलेला आहे. त्याचंही काम 3 प्रभागात माझगाव, तळवडे आणि मळेवाड प्रभागात चांगलं चालू आहे. मग शेतीवर आधारितचे उद्योग, मग त्यात कोणतेही तुम्ही घेऊ शकता. दुसरे आहे शेती सोडूनचे उद्योग, त्याला आपण काय म्हणतो, OSF वन स्टॉप फॅसिलिटी सेंटर, तालुका उद्योग विकास केंद्र. त्याचं एक वेगळं ऑफिस सेटअप केलेलं आहे. मग उद्योग सोडूनचे, शेती सोडूनचे व्यवसाय आपल्याकडे भरपूर आहेत. उदाहरणार्थ कुठले, ब्युटी पार्लर व्यवसाय, त्याच्यानंतर जी दुकानं आहेत, किराणा व्यवसाय, छोटा हॉटेल व्यवसाय, भाजीपाल्याचं आउटलेट असेल, कपड्यांचं दुकान, हे जे आहेत त्यांना आपण पाठबळ देतो. मग ह्याच्यात पण लाभार्थी काय केलं, आत्तापर्यंत बऱ्याचशा योजनांमध्ये महिला बचत गट ही लाभार्थी होती. पण ह्या बिगर शेतीच्या व्यवसायांना काय केलं सरकारने की गटातील महिला तर आहे, महिलेचा नवरा किंवा तिचा अविवाहित मुलगा किंवा मुलगी, शिक्षण झाले पण आता पार्लर केलंय का महिलेनं, त्या गटातल्या बाईच्या महिलेनं, पण भांडवल नाही तिच्याकडे, किंवा एखाद्या मुलानं वडापावचा गाडा टाकला, थोडंसं त्याला आउटलेट वाढवायचंय, तर हे लाभार्थी आपण त्याच्यामध्ये ठेवले. ह्या योजनेला खूप छान प्रतिसाद मिळाला. गेल्या वर्षी लॉन्च झाली आणि त्याला खूप प्रतिसाद आहे. परतफेड पण व्यवस्थित करतायत. त्यामुळे हे 2 प्रकारांमध्ये आपण काम करतच आहोत. तसेच उत्पादक गट, वेगवेगळे उत्पादन करणाऱ्या महिलांनी एकत्र या, त्याला उत्पादक गट म्हणतो, इंग्लिशमध्ये प्रोड्युसर ग्रुप म्हणतो, त्यांनाही पैसा दिला जातो. ती कन्सेप्ट चांगली चालू आहे. म्हणजे आता त्यांना रोजगाराच्या भरपूर संधी आहेत. वेगवेगळे डिपार्टमेंट बरोबर प्रत्येक डिपार्टमेंट आमचा टायअप आहे. खादी उद्योग आहे, कृषी व्यवस्था आहे, कृषी क्षेत्र आहे. ज्यावेळेस गरज असते की ही योजना आहे, ह्याच्यात काय केलं जातं हे आम्ही त्यांना समजावून सांगतो. तसे फॉर्म भरून घेतले जातात आणि त्यांना रोजगाराचं साधन मिळवून दिलं जातं. आता तालुका अधिकारी म्हणून तुम्ही जेव्हा काम करताय या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, म्हणजे तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही सोलापूरपासनं काम करत अगदी रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत आलाय. तुम्ही त्यातला फरक सुद्धा सांगितलाय, बराच फरक जाणवतोय. पण सिंधुदुर्गातल्या महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, अजून कोणते बदल व्हावेत आणि शासनानं त्यासाठी काय प्रयत्न करावेत, किंवा स्वतः या महिलांनी स्वतःत कोणते बदल घडवावेत असं आपल्याला तालुका अधिकारी म्हणून वाटतंय? मी मगाशीच पहिल्यांदा सांगितलं, कुठलीही योजना आता त्यांच्यापर्यंत पोचवायला काय म्हणते तर मधली फळी किंवा बोगस कारभार हे राहिलेलाच नाही. सगळा पारदर्शक काम करतो आणि पारदर्शक व्यवहार आहे. ह्याचा महिलांनाही अनुभव आहे आणि त्या बोलूनही दाखवतात. टेक्निकल ट्रेनिंग देण्यासाठी ही संस्था तुमच्या दाराशी येते. म्हणजे सध्या सरकारचा पॅटर्न तयार आहे. सरकारने छान असं ताट वाढून ठेवलेलं आहे. तो खायचं का नाही हे फक्त आता महिलांनी ठरवायचं आहे. आता एखादा प्रोजेक्ट सरकार लॉन्च करतं, एखादा जिल्हा असेल, आता तो एकात्मिक IFC जो आहे शेतीवर आधारित, त्यात सक्सेस किंवा यश मिळालं, ह्या टीमनं किंवा ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या तालुक्यांनी करून दाखवलंय, तर त्या योजनेला पुढे काय होतं, एक्सटेन्शन मिळतं. एक महिला येऊ शकत नव्हती पुढे, किंवा तिला वाटायचं की माझ्यासोबत कोणीतरी असावं, किंवा गावातून बाहेर पडताना वाटायचं की माझ्यासोबत कोणी, ती पण भीती दूर आहे. संघटित झाल्या महिला. मग काही निधी हा त्यांच्या ग्रामपंचायत लेवलला पण येतो, ग्रामसंघ लेवलला पण येतो, आणि ग्रामसंघावर जे काही प्रश्न किंवा सॉल्व्ह नाही झाले त्यांचे प्रभाग संघ आहेत रजिस्टर केलेले, तिथं येतात. आता एकत्रित आता नवीन आपलं तुम्ही ऐकून असाल की शेतकरी प्रोड्युसर कंपनी FPO, ते सुद्धा आपण तयार करत आहोत की एकत्रित येऊन महिलांनो या, महिला तुमचं माल, तुमचं मार्केट, तुम्ही स्वतः त्याचे सगळे संचालक असणार, तुम्ही निर्णय घेणार, टेक्निकल सपोर्टला स्टाफ असेल, फक्त पुढे या. आता एखादा कागद हा तुम्हाला तुमचा द्यायचा, साधा 7-12 तुम्हाला द्यायचा आहे, ती तुम्हाला तेवढ्या चक्र मारावे लागणार, त्या संस्थेवर तहसीलदारात जावं लागणार. हे तुम्हीच करा मॅडम, मग ह्याला एवढाच वेळ जातो का, नको बाई, ही जी मानसिकता ही अशी नको आहे. बरोबर, सही करायची एका ठिकाणी तुम्हाला यावं लागणार आहे, ते तुम्ही केले पाहिजे, कारण तुमचंच अनुकरण तुमची पुढची पिढी करते. आता आम्ही फील्ड व्हिजिटला जाताना बघते, कोरोनानंतर बऱ्याच मुलांचे जॉब
सुटलेत किंवा गोव्यामधले पण इथं आलेत, काही करत नाहीत मुलं. मग सुशिक्षित त्यांची मग ती आई वडीलच म्हणतात की ते सुद्धा फोर्स करत नाहीत की मुलांनो तुम्ही पण काहीतरी करा, तेही काम करायला बघत नाहीत. मग आई वडील करत नाहीत, हे तुम्ही आदर्श तुमच्या मुलांवर काय ठेवता? बरोबर, हे चित्र दिसतंय. म्हणजे टोळक्या टोळक्याने मुलं ना असे मोबाईलवर फक्त बघत बसलेले असतात. आता दीनदयाल ग्रामीण कौशल्य विकास योजना ही बेरोजगारांसाठी योजना आहे, खूप छान छान आहेत. मग आई वडील म्हणतात काय ते पोरगं करणार आहे, त्याने जॉब सोडलेला आहे, कॉलेजमध्ये कशाला लागणार आहे, लांब जायचंय का, कोल्हापूरला जायचं, पुण्याला नको. मग तुम्ही जोपर्यंत मानसिकता बदलत नाही तोपर्यंत तुमचा मुलगा किंवा मुलगी पुढेच जाणार नाही. त्यामुळे तुमची मानसिकता बदलली पाहिजे. हां, एखाद्या ठिकाणी योजना खूप छान सक्सेसफुली हे केली तर कुणीही लोक एक्सपोजर व्हिजिटला पाहायला येतात, खरे काम काय चाललंय, म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. ही शाबासकी कुणाला मिळणार आहे? तुम्हाला मिळणार आहे. तर हे करण्यासाठीचा जो बदल आहे हा फक्त तुम्ही करावा, आमचं एवढंच म्हणणं आहे. खूप दिलंय सरकारने, देतही आहे. एवढंच मला महिलांना सांगायचं आहे. आणखीन एक सांगायचं आहे की ज्या ज्या काही योजना येतात, ज्यावेळेस तुम्हाला स्टाफ काही सांगतो, अधिकारी सांगतात, त्यांचं ऐका. कुठे कुठे काही चर्चासत्र असतात, ट्रेनिंग असतात, ते जॉईन करा आणि स्वतःला तुम्ही एक पाऊल पुढे आणा. नक्कीच हे फार महत्त्वाचं आहे. आता महिला बाहेर पडतायत, मात्र स्वतःला सक्षम करण्यासाठी तुम्हाला जर ट्रेनिंगची जी गरज असते ती मात्र घेणं गरजेचं आहे आणि त्यातून तुम्ही स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षमही बनवू शकता. त्यासाठी स्वतः या उमेदच्या तालुका अधिकारी रिधिमा पाटकर मॅडम स्वतः मेहनत घेत आहेत, स्वतः त्यासाठी काम करत आहेत आणि वेळोवेळी त्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्यासाठी, बचत गटांना प्रेरित करण्यासाठी स्वतः तळमळीनं काम करत आहेत. तर तुमचं काम नक्कीच वाखाणण्याजोगं आहे आणि तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि यापुढे जसा तुम्ही मगाशी उल्लेख केला होता, जो मान या निमित्तानं सिंधुदुर्गला मिळालेला आहे, तसेच आणखीन मोठमोठे प्रोजेक्ट तुम्ही असेच तुमच्या कारकिर्दीत सक्सेस करत राहा. या जागतिक महिला दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. थँक्यू. धन्यवाद.